आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज न्यूयॉर्क इथं इराणचे राष्ट्राध्यक्ष हसन रुहानी यांची भेट घेतील. सोबतच सायप्रसचे राष्ट्राध्यक्ष निकोस अनास्टासियाडेस आणि ग्रीसचे पंतप्रधान किरियाकोस मिसोटाकीस यांचीही पंतप्रधान मोदी भेट घेतील. संयुक्त राष्ट्रसंघाच्या 74व्या आमसभेच्या पार्श्वभूमीवर या भेटी होणार आहेत. महात्मा गांधी यांचं सत्य आणि अहिंसेचं तत्वज्ञान आज संपूर्ण जगासाठी उपयुक्त असल्याचं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी म्हटलं आहे. धर्म, वंश आणि भाषेच्या आधारावर होणाऱ्या मतभेदांवर गांधीजींचे विचारच उपाय असल्याचंही कोविंद नवी दिल्लीत राष्ट्रीय चर्चासत्राच्या उद्घाटन कार्यक्रमात म्हणाले. देशातील बाजारपेठांमध्ये कांद्याची उपलब्धता किती आहे हे जाणून घेण्यासाठी केंद्र सरकारची द्विसदस्यीय चमू सध्या महाराष्ट्रात दाखल झाली आहे. संयुक्त सचिव पदावरील हे अधिकारी शेतकरी, कांदा व्यापारी आणि वाहतूकदारांची भेट घेऊन चर्चा करतील. यासंदर्भात अन्न आणि ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान यांनी ट्विटरच्या माध्यमातून राज्यांच्या मागणीनुसार कांद्याचा पुरवठा केला जात असल्याचं सांगितलं. विशाखापट्टणमहून निघणाऱ्या दुसऱ्या उदय एक्सप्रेस या डबल डेकर रेल्वेगाडीला रेल्वे राज्यमंत्री सुरेश अंगादी यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी त्यांनी येत्या 10 वर्षात रेल्वेतील सुधारणांसाठी 50 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याची घोषणा केली. राज्य विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या शुक्रवारी अधिसूचना जारी करण्यात येणार आहे. अधिसूचना जारी झाल्यानंतर उद्यापासून विधानसभेच्या निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल. राज्य विधानसभेच्या 288 जागांसाठी येत्या 21 ऑक्टोबर रोजी मतदान घेतलं जाणार आहे. निवडणूक आयोगानं राज्यसभेच्या 2 जागांसाठीच्या पोटनिवडणुकीची घोषणा केली आहे. त्यात उत्तर प्रदेश आणि बिहारच्या प्रत्येकी 1 जागेचा समावेश असून येत्या 16 ऑक्टोबरला त्यासाठीचं मतदान घेतलं जाईल. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री अरुण जेटली तसंच ज्येष्ठ कायदेतज्ञ राम जेठमलानी यांच्या निधनामुळे या 2 जागा रिक्त झाल्या आहेत. पुणे शहर आणि आसपासच्या परिसरात सततधार पावसामुळे विविध घटनांमध्ये आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान ठिकठिकाणी साचलेलं पाणी काढण्यासह मदत आणि बचाव कार्य वेगात सुरू आहे. कोरिया खुल्या बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत पुरुष एकेरी गटात भारताच्या पारुपल्ली कश्यपनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं मलेशियाच्या डॅरेन ल्यूचा पराभव केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या आणि इतरही बातम्या ऐकण्यासाठी आपण आमच्या मराठी न्यूज नागपूर ऑल इंडिया रेडिओ या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. नमस्कार. युद्ध भारतीचं हे